माझं नाव प्रांजल मनोज काळे. माझा इन्स्टिट्यूट जॉईन केल्यापासून खूप छान एक्सपिरियन्स आहे. जसं की आता पेपर म्हणजे माझे जे सिनियर होते ते त्यांनी सांगितलं की M2 आणि M3 म्हणजे त्यांचा एक्सपिरियन्स होता की M2 आणि M3 काढणं खूप हार्ड असतं असं. पण मला गॅरंटी पण नव्हती का मी काढू शकेल असं. मॅममुळेच पॉसिबल झालं. थँक्यू सो मच मॅम. ऑनलाईन म्हणजे मॅम तुम्ही इतक्या छान प्रकारे कन्सेप्ट क्लिअर करून घेतला. परत फॉर्म्युलांमधलं जे लॉजिक असतं त्यामुळे फॉर्म्युले लवकर लर्न झाले. त्यामुळे एक्झाम्पल सॉल्व्ह करायला एकदम इझी जात होतं. इझी जात होतं. हा. हो. आणि स्पेशली ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन लेक्चरला बसायचे त्यावेळेस फॅमिलीचं काय बॅकड्रॉप असायचा त्यावेळी? म्हणजे त्यांना पण वाटतं की ठीक आहे ऑनलाईन किंवा काय? जे तुमचं कॉन्सन्ट्रेशन स्किल आहे ना ते पण घरच्यांना समजत होतं कारण ऑनलाईन क्लासमुळे. म्हणजे ते पण मग नंतर ते पण तुम्हाला डिस्टर्ब नको करायला. हा हा. एक्झॅक्टली की त्यांनी तुम्हाला नंतर डिस्टर्ब नसेल केलं. आणि नाही. स्पेशली तेव्हा जेव्हा तुम्ही कॅमेरा ऑन करून बसले. हो. ठीक आहे. कधी कधी ऑफ असलं ना तरी ते येऊन मागून काहीतरी सांग. हो. अशी कोणती गोष्ट आहे की जी तू इथून शिकली आणि ती तुझ्या लाईफ थ्रू अप्लाय करशील? अशी कोणती गोष्ट आहे की जिला हिट फर्स्ट झाली? म्हणजे टाइम मॅनेजमेंट तुमचं एकदम परफेक्ट असतं लेक्चरचं कॉलेजचं. आणि परत जे कॉन्सन्ट्रेशन करण्याची जी स्किल आहे ना ते खूप छान प्रकारे शिकले. ऑफलाईन पेक्षा ऑनलाईन बेटर आहे का दोन्ही मॉडरेट आहे? व्हॉट इज द एक्सपिरियन्स अबाउट दॅट? ऑनलाईनच छान असेल मी तर म्हणेन. त्याचं रिझन काय असेल की? ऑफलाईन पेक्षा कारण आपला जो कॅमेरा असतो तो ऑन असतो आणि त्यांच्यामुळे लवकर समजतं. ऑफलाईन मध्ये कसं खूप गोंधळ असतो मुलांचा पण म्हणून. खूप सारे फीचर्स अवेलेबल आहे ऑनलाईन क्लासमध्ये ऑफलाईन पेक्षा.